या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। ग्रामस्थांचा दणका, वाळू माफियांना झटका। सिंधुदुर्गची लाईफलाईन थांबणार नाही आणि शिरगावची ग्रामदेवता पावना देवी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। काळसे बागवाडी नजीक कर्ली खाडीत मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन होत आहे। स्थानिक ग्रामस्थांनी या संदर्भात अनेक वेळा महसूल विभागाकडे तक्रारी केल्या, मात्र महसूल विभागाने याकडे कानाडोळा केलाय। त्यामुळे आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी बागवाडी नजीक खाडीत 7 ते 8 होड्या विनापरवाना वाळू उत्खनन करत असताना ग्रामस्थांनी पकडण्याचा प्रयत्न केला। त्यापैकी एक होडी आणि वाळू उत्खनन करणारे परप्रांतीय कामगार सापडले, मात्र यावेळी होडीतील कामगारांनी नदीत उड्या मारून पलायन केलं। दरम्यान ग्रामस्थांना सुमारे 8 ब्रास वाळूने भरलेली होडी पकडण्यात यश आलं। ही होडी महसूल अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिल्यानंतर वाळूने भरलेली होडी मालवण महसूल पथकाने कडक कारवाई करत नदीच्या मध्यावर नेऊन बुडवत होडीला जलसमाधी दिली। या कारवाईमुळे परिसरात अनधिकृत वाळू उत्खनन करणाऱ्या वाळू माफियांचे धाबे दणाणले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18। देवगड तालुक्यातील तळवडे येथील भकरवाडी येथील आत्माराम उर्फ बाबू मोंडकर यांचं घर आहे। कुटुंबात 13 सदस्य आहेत। आत्माराम उर्फ बाबू मोंडकर यांचे वडील बाळकृष्ण महादेव मोंडकर यांनी 1951 पूर्वी चित्रशाळा सुरू केली। बाबू यांनी लहानपणापासूनच मूर्ती बनवायला सुरुवात केली। 50 वर्ष तेही कला जोपासतात। त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ अवधूत, रमेश, हरिश्चंद्र, मुलगा अभिजित उर्फ अभि, पुतणे मयुरेश, प्रियांक हेही त्यांना साथ देतात। याची खासियत म्हणजे मागणी तशी हाती गणपती अजूनही बनवून दिल्या जातात। आपण आहोत मोंडकर बंधूंच्या तळवडे या ठिकाणी। तळवडे येथील त्यांची जवळपास 200 वर्षांपासूनची चित्रशाळा आहे तळवडे येथे। तर आपण या तळवडे येथील मोंडकर बंधूंच्या चित्रशाळेत आपण आलो आहोत। तर या ठिकाणी आपण त्यांना विचारूया की किती वर्षापासून त्यांची ही अविरतपणे परंपरा सुरू आहे। तर आता आपण आहोत तळवडे येथील मोंडकर बंधूंच्या चित्रशाळेत। मोंडकर बंधूंची ही चित्रशाळा जवळपास 200 वर्षाच्या आसपास ही या चित्रशाळेला झालेली आहे। काय सांगाल आपण की या ठिकाणी आपली ही चित्रशाळा जवळपास 200 वर्षांपासूनची सुरू आहे। तर या चित्रशाळेत आपण किती वर्षापासून आणि कशा प्रकारे काम करताय? मी जवळजवळ 50 वर्ष झाली मला काम करायला लागल्यापासून। 50 वर्षापासून चालू आहे आमचा धंदा। आजोबांपासून चालू आहे। पहिले आजोबा करायचे, वडील करायचे, वडिलांनंतर आम्ही, आता आमच्या नंतर आमची मुलं करतायत। मातीचे दर वाढले असल्यामुळे महागाईच्या युगात तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये कसं काय आता परवडतं? परवडतं म्हणजे कसं, आता महागाई झालेली आहे। महागाई झाल्यामुळे आता दर वाढवावा लागतो। मूर्तीचे दर वगैरे जास्त घ्यावे लागतात। आता फुटाला 2000 2500 रुपये फुटाला घेतो।
याप्रमाणे तर आमचं हे असतं, हिशोब असतो, तरच परवडतं, नाही तर परवडत नाही. आता आपल्या या शाळेत किती कामगार कामाला वगैरे असतात काय? एकूण 7 आहेत. आमचे भाऊ आणि मुलं आणि एवढेच आम्ही आणि कारागीर 2 जण. या शाळेत आपण माती कुठून आणता? माती व्यापारी असतात आणि ते गुजरातवरून माती घेऊन येतात इथे आणि त्याच्यानंतर आम्ही इथे घेतो त्यांच्याकडनं ते. म्हणजे या चित्रशाळेत जवळपास किती प्रमाणात मूर्त्या आपण बनवता? जवळजवळ 150 पर्यंत असतात. लहान मोठ्या जवळजवळ 2000 पासून 20,000 20-25,000 पर्यंत असतात. 5 फुटाच्या मूर्त्या असतात, 2 असतात, 1-1.5 फुटाच्या असतात, अशा मूर्त्या असतात. तर आपल्या या शाळेत म्हणजे कुठून कुठून माणसं मूर्ती नेण्यासाठी येतात? जिल्ह्यातून येतात, पर जिल्ह्यातून येतात, असे कुठून कुठून आपल्या या शाळेत माणसं ज्या मूर्तीच्या ऑर्डर वगैरे आपल्याला येतात? आणि इथे देवगड वगैरे असतं, देवगड पासून असतात. इथे मिठभाव वगैरे, गडी तामाना, वरेरी या गावचे असतात लोक. अधिक प्लस बाहेरचे सुद्धा किंजवडा वगैरे, आचरा या ठिकाणी असतात मूर्त्या. आपल्या शाळेतून परजिल्ह्यातून मागणी असते काय गणपतींना? कणकवली पासून असतात, परत रत्नागिरी वगैरे या साईडचे असतात, राजापूरचे असतात, कोल्हापूरच्या काही मूर्त्या असतात. अशा मूर्त्या अनेक ठिकाणसून असतात. ऑर्डर फक्त स्वीकारतो. मूर्त्या अशा म्हणजे विकल्या जात नाही कच्च्या वगैरे, फक्त ऑर्डरप्रमाणे बनवून दिल्या जातात. मोंडकर कुटुंबियांची या ठिकाणी ही नवीन पिढी जी आता आपण पाहत आहात, कशा प्रकारे चौथी पिढी या ठिकाणी कामात जुंपलेली आहे आणि हा त्यांचा अविरतपणे ही परंपरा त्यांची सुरू ठेवलेली आहे. काय सांगाल आपण या ठिकाणी कशा प्रकारे ही कला तुम्ही जोपासताय? म्हणजे आम्ही बालवाडी किंवा शाळेत असल्यापासून इथे बघून बघून काम करतोय. मग तेव्हा छोटे छोटे गणपती बनवायचे यांच्याच बरोबर. मग नंतर 10वी झाल्यानंतर मी फाउंडेशनला ॲडमिशन घेतलं सावर्ड्याला. तिथे चित्रकला महाविद्यालय आहे सावर्डा चिपळूण. तिथे 1 वर्ष पहिला कोर्स करायला लागतो फाउंडेशनचा. फाउंडेशन झाल्यानंतर तुम्हाला एक चॉईस असतो की ATD आहे, पेंटिंग आहे, शिल्पकला आहे आणि आर्किटेक्ट आहे, कमर्शियल करू शकता. मग त्याच्यातून तुम्हाला जिथे कोर्स आहे किंवा हे आहे ना, काम आहे, तिथे तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. मी शिल्पकलेला ॲडमिशन घेतलेलं त्यावेळी 2014मध्ये. 2014मध्ये नंतर 2014मध्ये 2020 तागत मी कॉलेज कंप्लीट केलं 5 वर्षाचं. 1 वर्षाचं फाउंडेशन आणि 4 वर्षाचं डिप्लोमा शिल्पकलेचा. या कलेमध्ये तुम्ही कशा प्रकारे आपल्या कुटुंबियांना, आपल्या परिवाराला हातभार लावताय? शिक्षण घेतल्यानंतर बेसिक गोष्टी चांगल्या कळतात आपल्याला. म्हणजे बाहेर मुंबईत काम करून आपल्याला कळतं की क्वालिटी किती चांगली लागते. मग ती क्वालिटी इकडे आणून थोडंसं कामामुळे डेव्हलपमेंट केलं आणि थोड्या मूर्त्या अजून कशा चांगल्या होतील आपल्याकडून ते प्रयत्न केला तेवढं. ह्या आपल्या मूर्त्या शाडू मातीपासून गणपती पण असतात आणि POPचे पण असतात. त्या प्रकारे तुमच्याकडे कसल्या प्रकारच्या गणपती मूर्त्यांसाठी जास्त मागणी असते? आता आमच्या शाळेत बघितलं तर POPला जास्त आहे. 60% POPच आहे, 40% मातीचं. पण जास्तीत जास्त मातीत होतील तर बऱ्या होतील. मग जरा कामाला पण मजा येते. POPमध्ये काम आहे, पण POPमध्ये थोडी जास्त एनर्जी लागते. मातीमध्ये पण आहे, पण तेवढं नाही. पण जास्तीत जास्त मातीमध्ये होतील तर बरं होईल. तर आपण कशा प्रकारे यांच्या परिवारातील ह्या चौथ्या पिढीने शिक्षण घेऊन खास या ठिकाणी गणपतीची जी आहे ती रंगरंगोटी आणि त्याची कलाकुसर ही करण्याच्या कामात ही चौथी पिढी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. ही जी तुम्ही आता मूर्ती बनवलात ती हाती बनवलात की तुम्ही बारीक बारीक कलाकुसर कशा प्रकारे केलात? हे बेसिक गोष्टी आधी म्हणजे मुळात हे पहिलं उभारून घेतलं जातं. मग थोडंसं त्याच्यानंतर थोडंसं त्याला शेप दिला जातो. जशी मूर्ती असेल तसा त्याला शेप पाहिजे तसा. मग थोडं त्याला फिनिशिंग डिटेलिंग्स करता येतं.
हे डिटेलिंग हा टूल्स असल्यामुळे टूल्सने ते डिटेलिंग करता येतं. तर यावर्षी तुम्ही किती मूर्त्या स्वतःच्या हाताने बनवलेल्या आहेत? आता मातीमध्ये बऱ्यापैकी 60% तरी मूर्त्या हाती चालू होत आहेत. ही एक हातात हाती मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. ही याच्यात गणपती आणि हे कसं दत्तमूर्ती असल्यामुळे बऱ्यापैकी हे प्राणी आहेत, कुत्रा आहे, गाय आहे, आणि 3 मुखी असल्यामुळे बऱ्यापैकी 60% तरी हाती आहे. ही जी आता तुम्ही जी मूर्ती बनवलात ती किती % हाती बनवलात तुम्ही? 80% हातीच आहे. थोडासा मूळचा पण वापर करायला लागतो, कारण टाइम आपल्याकडे लिमिटेड आहे. त्या टायमाला ती गेली पाहिजे. त्यामुळे ते लिमिटेड टाईममध्ये ती झाली पण पाहिजे आणि ती आपल्याला परवडली पण पाहिजे, कारण इतर काम पण आम्हाला खूप आहे. त्यामुळे ते थोडंसं 20% तरी मूळचा वापर करावाच लागतो. तरी आता याची पूर्ण होण्यास आणखी किती दिवस जातील? अजून 1 दिवस जाईल. आता थोडा आता हे फायनल टच त्याला द्यायचं आहे, डिटेलिंग द्यायचं आहे. त्याचे दागिने आहेत, रुद्राक्ष आहेत, ते जरा टाकायचे. याची डोळ्यांची नक्षीकामाचं कलाकुसर तुम्हाला जमते काय? हो, मला जमते. लेखणीचं काम आहे ते तुम्ही स्वतः करता की आणखी तुमच्यासोबत कोण असतं काय? म्हणजे माझ्याबरोबर मी पण करतो आणि माझा भाऊ आहे, तो शेडिंग करतो. आता तिकडे थोडं काम चालू आहे त्याचं. मग त्याचं जे काम झालं मग तो रेखणीला घेतो. मग त्याच्यानंतर आम्ही एक छोटा भाऊ आहे, त्याला पण शिकवायचं आहे. मग तिघं मिळून रेखणीचं काम सुरू करू आता. या व्यतिरिक्त आपण कुठे बाहेरगावी वगैरे जाऊन या रेखणीचं वगैरे काम असं करता काय? म्हणजे आम्ही इकडे सुद्धा करून, मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा तिथूनच बऱ्यापैकी मी रेखणीला चांगली सुरुवात केली. मग सरांबरोबर राहून त्यांच्या कारखान्यात थोडी रेखणी शिकलो. मग त्यांच्या इथे पण काम करायचो आणि मी इकडे आला इकडे करायचो. आता इथे करता ह्या टाइम लिमिटमध्ये जो टाइम मिळेल किंवा वेळ भेटेल, मग इथे आम्ही मागे हिंदळ्यामध्ये गेलेलो. म्हणजे ह्या वर्षी पण आणि मागच्या वर्षी म्हणजे जाणार आहोत की गेलेलो रेखणी करायला. त्यांना 1-1.5 दिवसात त्यांचं काम करून दिलेलं. तुम्ही आता या ठिकाणी किती वर्ष झाली तुम्हाला या ठिकाणी काम करताना? साधारण 20-22 वर्ष या ठिकाणी या शाळेमध्ये काम करत असताना मला झालेली आहेत. मातीच्या ज्या मूर्ती आहेत, त्या मातीच्या मूर्ती साच्यातून काढण्याचं मी काम करतो. त्यानंतर आम्ही सर्वजण कलर कामामध्ये एकत्रितरित्या काम करतो. आणखी काय सांगाल या चित्रशाळेविषयी आपल्या? ही चित्रशाळा जवळच आहे आणि जवळजवळ 4 पिढ्यांची ही चित्रशाळा आहे. आमचे शेजारी हे मुंडकर बंधू या ठिकाणी काम करतात. या मुंडकर बंधूंपैकी मोठे काका आमचे सुरेश मुंडकर हे पहिल्यांदा या ठिकाणी रेखणी काम करायचे आणि त्यांच्यानंतर आता त्यांचे हे 2 पुतणे या ठिकाणी रेखणी काम करतात. त्याशिवाय एक पुतण्या मातीचे जे मूर्तिकाम आहे तो शिकून आलेला असल्यामुळे चांगल्या मूर्त्या या ठिकाणी बनवण्याचं काम करतो. आताच्या ह्याच्यात महागाईच्या युगात माती महाग झाल्यामुळे कुठेतरी मातीचे लोक गणपती बनवण्याचं टाळतात असं वाटतं का? महागाई तर खूपच वाढलेली आहे. त्यामुळे मातीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या जास्त दराने विकाव्या लागतात आणि त्याचं काम सुद्धा भरपूर प्रमाणात करावं लागतं. परंतु मातीच्या मूर्तीची जी सुबकता आहे, ही सुबकता निश्चितच या ठिकाणी चांगली मिळू शकते मातीच्या मूर्तींमुळे. आणखी काय सांगाल तुम्ही आपल्या या चित्रशाळेविषयी किंवा या एकंदर सिंधुदुर्गातील गणपती चित्रशाळेत जे चित्रकार काम करतात त्यांच्या संदर्भात आपण काय सांगाल? मातीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या बनवण्याचं काम आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. पूर्वापार चालू आहे. परंतु आता सध्या POPच्या मूर्त्या ह्या मोठ्या प्रमाणात पेनवरून या ठिकाणी येतात आणि त्याची विक्री केली जाते. आता पहिल्यांदा आपल्याकडे मूर्तीची आपण सर्वजण ऑर्डर देत असो आणि त्यानुसार मूर्त्या बनवल्या जायच्या. परंतु आता पेनवरून मूर्त्या येत असल्यामुळे या ठिकाणी गणपती शाळेचा हा बाजार मांडला गेलेला आहे, तो कुठेतरी थोडासा थांबला पाहिजे अशी सिंधुदुर्गातील तमाम चित्रकारांची मागणी आहे. त्या चित्रशाळेत जवळपास तुम्ही किती मूर्त्या तयार करून झाल्यात आणि अंतिम टप्प्यातील हे काम जवळपास आता गणपती चतुर्थीला अवघे 15 दिवस राहिलेले असताना अंतिम टप्प्यातील हे काम आपलं कसं चालू आहे आणि किती जोमात चालू आहे? आता आमच्या या चित्रशाळेतल्या मूर्त्या अंतिम टप्प्यात आलेल्या. आम्ही आता ही समोर पाहिली तर शेवटची मूर्ती जवळजवळ मातीची बनवलेली आहे, म्हणजे बनवण्याचं काम चालू होईल आणि ही शेवटची मूर्ती आहे मातीची मूर्तिकाम.
तसं हे जे मूर्तिकामाचं जे काम आहे ते शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे आणि शेजारी आमच्या म्हणजे मुख्य घरामध्ये या ठिकाणी रंगकामाचं काम चालू झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकाल की आचरा इनामदार संस्थांचा रामेश्वर येथील या गणपतीची देखील ऑर्डर या मोंडकर कुटुंबियातील बंधूंना या ठिकाणी या वर्षीची मिळालेली आहेत. तर आपण काय सांगाल या आपण आचरा संस्थान जो इनामदार संस्थान आहे आचऱ्याचं त्या संदर्भात जी तुम्हाला ऑर्डर मिळाली त्या संदर्भात आपण काय सांगाल? निश्चितच आमच्यासाठी ही भाग्याची गोष्ट आहे. 20 वर्षापूर्वी आम्ही आचरा संस्थानमध्ये रामेश्वराच्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळासाठी मूर्ती देण्याचं मान्य केलं होतं. तशी नोंदणी त्या ठिकाणी केली होती आणि आमच्यासाठी भाग्याचं या वर्षीचं हे वर्ष आहे की आचऱ्याच्या श्रीदेव रामेश्वर देवस्थानमध्ये आम्ही 42 दिवसाचा जो त्यांचा सार्वजनिक गणेश उत्सव असतो यासाठी मूर्ती आम्ही यावर्षी आमच्या चित्रशाळेतून देणार आहोत. त्यासाठी त्यांची काय बिदागी वगैरे काय ते तुम्हाला देणार आहेत की? याविषयी काही कल्पना नाही, परंतु प्रत्येक वर्षी प्रत्येक चित्रकार आपली कला सादर करण्याची संधी त्या ठिकाणी प्राप्त करून घेत असतो आणि त्या उद्देशानं ही मूर्ती देण्याचं आम्ही मान्य केलेलं आहे. आम्ही कोणतीही बिदागीची अपेक्षा या ठिकाणी रामेश्वर संस्थानकडून ठेवलेली नाही. हे त्या ठिकाणी मूर्ती देणं हेच आमचं भाग्य आहे. म्हणजे आपण सर्वस्वी मूर्ती तुमच्यातर्फे मोफत त्यांना पुरवणार आहात? हो, निश्चितच ही मूर्ती आम्ही मोफत देणार, कोणतीही बिदागी या ठिकाणी घेणार नाही. रामेश्वराच्या चरणी आमची सेवा जी आहे गणेशाची सेवा ही यावर्षी या निमित्ताने आम्ही देणार आहोत. तर आपण कशा प्रकारे पाहिलात की या वर्षीची जी आचरा संस्थानचा जो रामेश्वरची जी मूर्ती असते गणपतीची जी 42 दिवसांची असते ती या मोंडकर कुटुंबांनी त्यांना या वर्षीची मूर्ती जी आहे ती मोफत देण्याचे या ठिकाणी त्यांचं ठरवलेलं आहे आणि हे त्यांच्यासाठी जे आहे ते भाग्याचं आहे. तर या ठिकाणी कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात गणपतींचं जे काम आहे ते आता जवळपास गणपतीला अवघे 15 दिवस राहिलेले असताना या गणपतीच्या कामांना चांगल्या प्रकारे सुरुवात आणि अंतिम टप्प्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम हे होत आहे. नागेश दुखंडे, कोकण 7 साठी देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. राज्यातील 108 रुग्णवाहिका चालवणारे चालक संपावर जाणार आहेत. 108 वाहन चालक संघटनेनं आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं होतं. मात्र या विषयावर अद्याप देखील तोडगा न निघाल्यानं बेमुदत संप पुकारलाय. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य सेवा आणि रुग्णांची परिस्थिती पाहता सिंधुदुर्ग 108च्या चालकांनी रुग्णसेवा ईश्वर सेवा मानून यात सहभागी होणार नाही अशी ग्वाही दिल्याची माहिती 108 डिस्ट्रिक्ट मॅनेजर विनायक पाटील यांनी दिली आहे. आपल्याकडे आता जो संप होणार होता दिनांक 1 सप्टेंबर 2023 पासून वाहन चालक यांचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या एक संप चालू होणार होता. त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हावासियांनी या संपात आम्ही सहभागी होणार नाही आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्व काम सुरळीतपणे आणि व्यवस्थितपणे रुग्णसेवा देणं ही ईश्वरसेवा आहे असं समजून पूर्ण जिल्ह्यात 108चं हे काम हे कंटिन्यू चालू राहील या पद्धतीची ग्वाही दिली. त्याच्याबद्दल जे काही लेटर्स आहेत प्रत्येकाने एक ग्वाहीपत्र जे असेल ते एक लेटर सबमिट केलेलं आहे प्रत्येकाने. तर हे आपल्या पूर्ण जिल्ह्यातील सर्व पायलटांनी आपल्याला लेटर्स दिलेले आहेत की ज्याच्यात मेन्शन केलेलं आहे त्यांनी की आम्ही अशी ग्वाही देतो की 1 सप्टेंबर 2023 पासून रुग्णवाहिका 108 वाहनचालक संघटनेने पुकारलेल्या तथाकथित संपात प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष आम्ही सहभागी नसणार आहोत आणि या पद्धतीने या रुग्णसेवेत कोणताही आम्ही खंड पडू देणार नाही अशा पद्धतीचं सर्व पायलटनी सर्व सिंधुदुर्गवासियांनी आपल्याला सिंधुदुर्गवासियांना ग्वाही देत आहेत.
ओके, आत्तापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे जे आजार असतील त्यात रस्त्यावरच्या ॲक्सिडेंटपासून ते बर्न पेशंट असतील, त्याच्यानंतर हार्ट अटॅकचा पेशंट असेल, MI असेल, और वेगवेगळ्या आजारांसाठी हॉस्पिटल टू हॉस्पिटल असेल, घरून हॉस्पिटलला असेल, एखाद्याला श्वास घेण्यात त्रास होतोय, ब्रिदिंग डिफिकल्टी असते, किंवा एखाद्याला ट्रॉमा इंजुरी असते, एखाद्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो, तर अशा सर्व केसेसमध्ये 108 रुग्णवाहिका सेवा ही सर्वांपर्यंत मोफत पुरवली जाते. तर याच्या आधीही सिंधुदुर्गमध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रात या सेवेचा सर्वांना फ्रीमध्ये लाभ होत होता आणि यापुढेही अशाच पद्धतीने ही अविरत जी काही सेवा आहे ती पुरवली जाणार आहे पूर्ण जिल्ह्यात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कणकवलीत उड्डाण पुलाखाली गेल्या काही महिन्यांपासून ट्रक, डंपर, टेम्पो, कार अशी अवजड वाहनं अनधिकृत पार्किंग करण्यात आली आहे. त्यातील पार्क केलेला एक डंपर शुक्रवारी चोरीला गेलाय. आता कणकवली पोलीस सतर्क झालेत, पण या अनधिकृत पार्किंगला जबाबदार कोण असाच प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. कणकवली शहरामध्ये उड्डाण पुलाखाली जो आहे, जो उड्डाण पुलाखाली स्टेट बँकपासून ते नडवे नाक्यापर्यंत या उड्डाण पुलाखाली हे विविध कार असतील, डंपर असतील किंवा अवजड वाहनं असतील यांचे पार्किंग केलेले आहे. या पार्किंगला नेमकं जबाबदार कोण असा आता प्रश्न पडला आहे. कारण 2च दिवसापूर्वी येथून आपण याच परिसरातून एक डंपर चोरीला गेला होता आणि त्या डंपर चोरीला गेल्यानंतर पोलिसांची तारांबळ उडाली. पोलिसांनी हा डंपर शोधाशोधीचे प्रयत्न चालू आहेत, पण अजूनपर्यंत तो डंपर मिळाला नाही. पण हे जे पार्किंग आहे, जे अवैधरित्या इथे पार्किंग आहे, ह्या पार्किंगला नेमकं जबाबदार कोण असाच एक प्रश्न विचारला जात आहे सगळ्यांकडून. कारण महामार्ग प्राधिकरणाकडून 16 ऑगस्टच्या दिवशी पर्यंत एक डेडलाईन देण्यात आली होती की लवकरात लवकर हे जे पार्किंग आहे ते इथून काढावे, जे गाडी आहेत ते इथून काढाव्यात, अन्यथा कारवाई केली जाईल अशा सूचना करण्यात आल्या होत्या. जनजागृती करून अनाउन्समेंट देखील करण्यात आलं होतं. त्यानंतर काही दिवसातच एक डंपर येथून चोरीला गेला आणि हा रात्री 11 सुमारे डंपर चोरीला गेला, पण अजूनपर्यंत या डंपरचा कुठे पत्ता लागला नाही. आणि तो डंपर चोरी आल्यानंतर पोलिसांची धावपळ उडाली. पोलिसांनी याची शोधाशोध घेण्याचा प्रयत्न केला. तो डंपर कोल्हापूरच्या दिशेने गेला आहे असं देखील समजलं. पण याच अनुषंगाने पोलिसांनी एक आवाहन केलं आहे की जर समजा अवैध कुठे पार्किंग असेल तर ते पार्किंग लवकरात लवकर वरिष्ठांच्या आदेशानुसार हटवण्यात येईल असं एक सूचना केलेल्या आहेत. तसेच सर्व्हिस रस्त्यावर देखील जर पार्किंगला म्हणजे जर जागा नसल्याने पार्किंग उभं केलं, पार्किंगला गाडी उभी केलं तर त्यांच्यावर कार्यवाही होणार असे देखील सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे ह्या जो उड्डाण पुलाखाली जे अवैधरित्या होणारे पार्किंग आहे त्याला नेमकं जबाबदार कोण हाच एक आता प्रश्न समस्त कणकवलीकरांना पडलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश कुटडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. कणकवलीकरांच्या आग्रहास्तव कणकवलीमध्ये अरविंद साडी सेल हा पुन्हा सुरू होत आहे. उद्या सकाळी 11 वाजता या सेलचं ओपनिंग आहे, पण आज सायंकाळपासूनच या सेलच्या ठिकाणी समस्त कणकवलीकरांची वर्दळ वाढलेली आहे. आपण पाहत आहोत की सर्व ज्या महिला आहेत, पुरुष आहेत, हे आता खरेदी करण्यासाठी आता आलेलेच आहेत. उद्या हा सेल सुरू होणार असला तरी आदल्या दिवशीपासून ही मोठी वर्दळ येथे आपल्याला पाहायला मिळते आहे. आपण ज्या खरेदी करण्यासाठी येणाऱ्या ज्या साड्या खरेदी करण्यासाठी ज्या महिला आहेत किंवा पुरुष आहेत, जे चटई आहेत त्यांच्या किंवा जे टॉवेल्स आहेत, आणि ह्या ज्या दर आहेत ते इतर तुलनेत खूप बऱ्यापैकी कमी आहेत, त्यामुळे इथे खरेदीसाठी येत आहेत. एक गृहस्थ आपल्यासोबत. काय खरेदी करायला आलात, काय सांगता? चादर वगैरे आहे ते बागायला आलेलो होतो. बाकी काही अजून ओपन व्हायचं आहे ना, या कारण काही तशी खरेदी नाही. बरं आहे, व्यवस्थित आहे. हे गृहस्थ होते, यांनी सांगितलं खूप चांगलं आहे आणि बरं वाटलं हा सेल पुन्हा सुरू झाला. त्यामुळे हा सर्व जो सेल आहे तो आपण पाहतो आहोत की ज्या साड्या देखील आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत आणि साड्यांची किंमत देखील आपल्या परवडण्याजोगी आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं जो कणकवलीकरांना जो पाहिजे होता सेल, आग्रहास्तव कणकवलीकरांनी सांगितलं होतं की हा आम्हाला सेल चालू करा आणि लवकरात लवकर चालू व्हावा अशी मागणी होती आणि त्याच अनुषंगाने हा सेल सुरू झालेला आहे. या सेलमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या खरेदी करण्यासाठी कापड असेल, वस्तू असेल, ते आपण जाणून घेणार आहोत. इथे ह्या सेलचे सर्व श्याम आहुजा आहेत. आहुजा साहेब, हा सेल सुरू करण्याची कणकवलीकरांची खूप मागणी होती, आज एकंदरीत उद्यापासून सुरू करताय, काय हे आहे इथलं? उद्या आम्ही गिरायकांसाठी चहा नाश्ता एक ठेवलेला आहे सगळ्या गिरायकांसाठी. हा जो टॉवेल आहे 32x64 साईज आहे, 100 रुपयाला 3. सोलापुरी चादर देतोय आपण 500ला 2. त्याच्यानंतर आसन देतोय आपण गणपतीसाठी खास 100 रुपयाला 3. पायपुसणी मोठी साईज 100 रुपयाला 3. तसंच डबल ब्लँकेट 1000ला 3. सिंगल ब्लँकेट देतोय आपण 1000ला 4. साड्यांची भरपूर व्हरायटी आहे. कुडाळ, सावंतवाडी आणि कणकवली कसा प्रतिसाद आहे, काय सांगू? खूप छान प्रसिद्ध आहे. कणकवलीमध्ये बऱ्याच ग्राहकांची मागणी होती की आपल्याला हा साडी सेल हवा आहे. मध्ये थोडे दिवस होता आणि त्यानंतर पुन्हा आता आला, आता उद्या सुरू होतं सेल, पण आताच ग्राहकांची वर्दळ वाढली, त्याबद्दल काय सांगता? आता माल लावता लावता गिऱ्हाईक येत आहेत, तर आपण गिऱ्हाईकांना नाही म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे सर्व्हिस देणे हे माझं भागच आहे. आताच्या इथली जी परिस्थिती आहे, म्हणजे जी सर्व जे टावेल असेल किंवा गणपतीसाठी असेल, लग्न समारंभासाठी मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी आपल्याकडे ऑर्डर आल्या, त्याबद्दल काय? त्यावेळी पण आपण प्रतिसाद देऊ, गिऱ्हाईकांना सर्व्हिस देऊ आपण. निश्चितच हे होते श्याम आहुजा यांनी सांगितलेलं आहे की आपल्याकडे प्रत्येक ग्राहकाला समाधानकारक ज्या आहेत त्या वस्तू उपलब्ध करून दिल्या आणि कमी म्हणजे अत्यल्प दरात त्यांनी दाखवलं. टॉवेल आहेत ते 100 रुपयाला 3, पायपुसण्या आहेत त्या 100 रुपयाला 3, तसंच गणपतीचं आसन हे देखील 100 रुपयाला. म्हणजे अशा पद्धतीचं जर सर्व हे इथलं जे वस्तू आहेत त्या देखील आहेत. साड्या देखील आहेत त्यांच्याकडे. काय किंमत असेल? हे रेमंड बेडशीट आहे, कंपनीची MRP आहे 2099 विथ पिलो कवर. आपण देतोय फक्त 700 रुपयाला. 2000ची साडी 700 रुपयाला. साडी नाही, बेडशीट रेमंड बेडशीट. ही रेमंड कंपनीची बेडशीट आहे आणि 2000 रुपयाची बेडशीट ही आपल्या 2099 रुपयाची बेडशीट ही 700 रुपयाला आपल्याला मिळत आहे. म्हणजे इतका असा स्वस्त वस्तू आपल्याला कुठेच मिळणार नाही. त्यामुळे हा एकंदरीत आपल्याला सेल खूप आपल्याला जमेची बाजू आहे. आणि गणपती उत्सव आहेत, आता रक्षाबंधन आहे आणि त्या दरम्यान हा सेल आल्यामुळे पुन्हा एकदा सर्वच कणकवलीकर येथे खरेदीसाठी धाव घेत आहेत. त्यामुळे येथे आपण जे सर्व वातावरण दाखवलं आहे की जे परिस्थिती आहे, सर्वच जे ग्राहक आहेत हे येत आहेत आणि अजूनही माल लावणे सुरू आहे. उद्या सुरू होणार आहे आणि पहिल्याच दिवशी त्यांनी ग्राहकांसाठी खास म्हणून चहा नाश्ता फ्री ठेवलेला आहे.
आणि ह्या चहा नाश्ता फ्री ठेवल्याचं कारण असंच आहे की कारण ग्राहक बराच वेळ लाईनीमध्ये राहतात, ते काहीतरी नाश्ता करून येत नसतील आणि त्या दरम्यान त्यांना काहीतरी खाणं मिळणं योग्य आहे, पाणी पिण्यासाठी सोय व्यवस्थित व्हावी ह्यासाठी उद्देशाने हे आपण पाहतो आहोत की ज्या साड्या आहेत त्या देखील त्यांनी येथे चांगल्या पद्धतीने डिझाईन आणि हे लावलेलं आहे. खूप साड्यांची ह्या डिझाईन देखील चांगली आहेत आपण पाहतो आहोत. आणि खरेदी देखील महिलांची होत आहे. येथे ज्या बहुसंख्य महिला आहेत त्या देखील खरेदीसाठी येत आहेत. म्हणजे उद्या सुरू होणार आहे तरी आजच ह्या ठिकाणी ही वर्दळ वाढलेली आहे. सर्वच ठिकाणी जी साडी आहे, टॉवेल असतील, ब्लँकेट असतील ह्यासाठी हे सर्वजण आलेले आहेत. कणकवलीतले ग्राहक आपल्यासोबत काय सांगाल, आज तुम्ही इथे खरेदीसाठी आला? म्हणजे आम्ही मागच्या वेळी आलो होतो तेव्हा खरेदी करताना आमची गडबड होती, आमच्या छोट्या मुलाच्या गणवेशाच्या संदर्भात 15 ऑगस्ट असल्यामुळे, त्यामुळे तिकडे जायची गडबड होती. आम्ही बघितलं होतं घ्यायचं होतं, पण अचानक आम्हाला कळलं की हा सेल गेला, बंद केला म्हणून. आणि आज 2 दिवस कळते की बातमी येते तुमच्या माध्यमातून म्हणा, इतर व्हॉट्सअपच्या माध्यमातून असं कळतं की येणार आहे. आज सहजासहज येताना बघितलं तर उद्याच आरून बघितलं, वाटेत येताना आमच्या घराच्या दिशेनेच तो असल्यामुळे आम्ही थांबलो, बघितलं प्रत्यक्षात काय माणसं विकत घेत जात आहेत. मग आपण पण त्या संधीचा फायदा आहे, कारण उद्या करायच्या म्हणजे आज करूया, असं उद्या आज करून टाकायला. मागच्या वेळेसारखं बुधवारी घेणार होतं आणि गुरुवारी राहिलं, तसं व्हायला नको म्हणून आज घेतलं. म्हणजे लवकरात लवकर खरेदी करावी अशीच प्रत्येकाची इच्छा आहे, कारण प्रत्येकाला चांगली वस्तू आणि कमी दरात मिळत असेल तर ती हवीच असते. आणि त्यामुळे आम्ही देखील या वस्तू आहे काहीतरी खरेदी करणार आहोत. पण अशा पद्धतीचं हे जे कणकवलीकरांचा आग्रह असतो, हा सेल आल्यामुळे खरोखरच एक आनंदाचं आणि चांगलं वातावरण या सेलमध्ये आपल्याला एकंदरीत दिसलं आहे. बरेच महिला देखील आहेत येथे. काय सांगाल, तुम्ही आज खरेदी करण्यासाठी आला? काय सांगाल, खरेदी करण्यासाठी आला? काय चांगले वाटले साड्या, हे घेतले, ब्लँकेट वगैरे घेतले, चांगले आहेत सगळ्या वस्तू वगैरे. बरं वाटलं आल्यावर सेल वगैरे. कुठून आला तुम्ही? आम्ही इथून कणकवली कॉलेज खरेदी केली. कोणकोणत्या वस्तू आहेत तिथे? भरपूर सगळ्या व्हरायटी आहेत, टावेला बेडकेट, साड्या वगैरे आहेत, व्हरायटी चांगली आहे. मात्र किमतीच्या तुलनेत चांगले आहेत. किंमत चांगलीच आहे. हो, रेट कमी आहे तसा, व्यवस्थित आहे. निश्चितच हे होते ग्राहक ज्यांनी सांगितलं की व्हरायटी चांगली आहेत आणि किंमतही खूप बरी आहे, म्हणजे आपल्याला परवडण्याजोगी आहे. त्यामुळे ह्या सेलमुळे कणकवलीकरांना एक खूप चांगलं असं म्हणजे खरेदी करण्यासाठी योग्य असं हे दालन आहे. आणि निश्चित आज जो उद्या सुरू होणार होता सेल, आणि आज जे ग्राहक येतात त्यांना खरेदी करताना मागे जाऊ नये यासाठी जे आऊज आहेत त्यांनी सांगितलं की यावं, त्यांनी काही खरेदी कर्ज घ्यावं आणि आम्हाला देखील सहकार्य करावं. उद्या हा सेल सुरू होणार आहे, सकाळी 11 वाजता याचं ओपनिंग होणार आहे. त्यावेळी प्रथम येणाऱ्या ग्राहकांना, जे उद्याच्या दिवशी येणारे ग्राहक आहेत त्यांना चहा नाश्ता देखील मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे श्याम आहुजा यांनी खूप चांगली सोय कणकवलीकरांसाठी केली, एवढंच येते म्हणावं लागेल. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. शाळा आमची वडिलोपार्जित आहे आणि वडिलोपार्जित त्यांनी वडील वारल्यानंतर आम्ही ही शाळा स्वतः त्यांची मुलं ही चालवत आहोत आणि ती आम्हाला आमच्या पश्चात नांचे घराण्यासाठी ही आम्हाला लाभदायक आहे. आणि आम्ही त्याचा मोबदला त्या ह्यांचा गणपती जे मूर्ती देतात त्यांचा आम्ही मोबदला कधीही घेत नाही. ते काय देतील ती अशी आमची परंपरा आहे. ते काय देतील तेवढ्यात आम्ही समाधान मानतो. आणि
ही शाळा जास्तीत जास्त कशी मोठी होण्याचा प्रयत्न करतोय आणि मागील जी पिढी येणारे आहे त्यांना पण आम्ही मार्गदर्शन करू की ही चाल आहे गणपती बनवण्याची, जी आमची रूढी आहे, पद्धत आहे, ती आम्ही चांगल्या प्रकारे पुढे पण त्याची भरभराट करू आणि पुढे पण चालू ठेवू, अशी त्यांना आम्ही एक मार्गदर्शन करत आहोत. साधारण आजोबा थोडेफार माहीत आहेत आम्हाला की आजोबा सुद्धा करायचे आणि आता ते वडिलोपार्जित होती चालू आहे. मला आवड म्हणजे पहिल्यापासूनच आवड होती. शाळेमध्ये असताना मी ड्रॉइंगच्या बाबतीत चांगला कलाकार होतो. ड्रॉइंग वगैरे माझं चांगलं होतं आणि पारंपरिक पिढीच्याच आमच्या घराण्यामध्ये हे गणपती मूर्ती बनवण्याचं काम चालू असल्यामुळे आमच्या त्या अंगवळणी होतंच आणि थोडंफार आमच्या त्या वडील आम्हाला जे दाखवत होते ते आम्ही करत गेलो. त्याच्यामुळे आम्हाला आवड निर्माण झाली आणि नंतर मग जवळजवळ 83-84च्या मानाने मी सुज्ञान झालो. त्यावेळेला मी ते गणपती बनवण्याचं काम चालू केलं. माझ्याबरोबर श्यामनांचे म्हणून माझे पुतणे होते, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं की आम्ही गणपती बनवण्याची हे जी रूढी आहे ती चालू ठेवूया. अशा पद्धतीत आम्ही ती चालू ठेवलेली आहे. दर म्हणजे आम्ही आमच्या शाळेमध्ये तसे दर नव्हते. काय लोक देतील त्याप्रमाणे आम्ही आपले आमच्या गणपतीच्या पाटावर ठेवतील त्याप्रमाणे आम्ही ती न मोजता न त्याचा विचार करता कोणाकडे न मागता अशा प्रकारची स्वीकारायचो. आम्हाला फक्त एवढंच माहिती होतं की ती पिढीच्यात जी कला आहे ती आपण पुढे चालू ठेवायची, एवढंच आमची इच्छा होती. आम्हाला गणपतीच्या बाबतीत पैसे कमवायची इच्छा आम्ही कधी धरली नाही. अजूनही ती प्रथा चालू आहे. आम्हाला कोण असं विचारत नाही बा किती देऊ, काय देऊ. ते काय देतील ते आम्ही त्यांना सांगतो, तुम्ही काय द्याल ते आम्ही स्वीकारतो. अशा पद्धतीत चालू आहे. हल्लीच्या म्हणजे कोरोनाच्या वेळेला आम्ही कोरोना कसा घालवावा त्यासाठी त्या कोरोना जाण्यासाठी आम्ही गणपतीला एक गणपतीची मूर्ती अशी बनवली की ती कोरोना कुठेतरी गायब व्हावा अशी प्रार्थना त्याच्यासाठी त्या गणपतीकडे करून आम्ही ती मूर्ती बनवली आणि लोकांनी त्याच्या बाबतीत बराच रिस्पॉन्स आम्हाला दिला आणि ते म्हणाले की चांगली गोष्ट आहे. बरेच लोकांनी आम्हाला एक आशीर्वाद म्हणा असं दिलं की बाबा ही मूर्ती बनवली तुम्ही, त्यामुळे आमचा कुठेतरी कोरोना कमी झाला. अशा प्रकारची त्यांच्याकडून आम्हाला एक हे आली, रिस्पॉन्स आला. नाही ते समोर जे प्लास्टरचे गणपती लोक म्हणजे पूजले जातात किंवा हे जबरदस्तीने मला असं म्हणायचं आहे की हे जबरदस्तीने की ते पैसे कमवण्यासाठी ते प्लास्टरचे गणपती हलके आहेत आणि ते बुडणार अशा पद्धतीचे गणपती जो विकत नेतो त्याच्या मनात भावना निर्माण करतात. हे वितळून दाखवतो. एखादा कुठेतरी गणपती असा बाजूला ठेवतात, तो शाडू मातीचा बनवतात, त्याच्यावर पाणी ओततात आणि तो वितळला जातो. अशा प्रकारचं हे करून ते प्लास्टरचे गणपती घेऊन येतात आणि लोकांना फसवण्याच्या दृष्टिकोनातून हे चाललेलं आहे असं माझं मत आहे. माती आम्ही मालवण किंवा सोनावडे या ठिकाणी माती आणावी लागते. आमच्याकडे इथे उपलब्ध नसल्यामुळे आम्ही ते हे टेम्पो वगैरे नेऊन त्याच्यात ते JCPने ती लोक भरतात. आम्ही एक नाही म्हटलं तरी आम्हाला एक म्हणजे 3 ब्रासचा जर आम्ही घेतला डंपर तर आम्हाला नाही म्हटलं तरी 12,000 रुपयाला पोच होतो. इथपर्यंत पोच येतो. ताळमेळ आमच्या बाबतीत जुळत नाही. आम्ही कधी आम्हाला हे मजूर या ठिकाणी आम्ही मजूर जर मागवले तर ते नाही म्हटलं तरी त्यांची 700-800 रुपये दिवसाला मजुरी आम्हाला परवडत नाही. म्हणून आम्ही मजूर घालत नाही. आम्ही काय आमच्या यथाशक्ती आम्ही लोकांना पण सांगतो की आम्हाला जे जमेल
यथाशक्ती ते तुमच्या पाटावर बसवणार, तुम्हाला तो घेऊन जावा लागणार. नाहीतर तुम्ही अन्य कुठे प्लास्टरचे मिळत असतील, कुठे चांगले मिळत असतील, त्या ठिकाणी तुम्ही पाट तुम्ही घेऊन जाऊ शकता. असं आम्ही त्याला बजावतो आणि जे जे आम्हाला जमेल शक्य होईल ते आम्ही त्यांना देतो. आम्ही कधी माती कितीची आणली, कलर कितीचा आणला हा हिशोबच आम्ही घालत नाही, कारण ती आम्हाला वडिलांनी असं मार्गदर्शनच केलेलं आहे की ते पिढीजात आहे, ते फक्त तुम्ही चालवायचं. पैशाच्या अपेक्षाने कधी हाव धरू नका. जे काय लोक देतील ते तुम्ही घ्या पदरात. आमचं म्हणजे टेंबे स्वामींनी तुम्हाला शाळा चालू करून दिलेली आहे. ती शाळा तुम्ही त्या पिढीजात चालवत राहा, काय त्याच्यातच तुम्ही समाधान माना. अशा प्रकारचं आम्हाला त्यांनी सांगितलंय, त्याप्रमाणे आम्ही वागतो. म्हणजे आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ही टेंबे स्वामींची मूर्ती पूर्वंपार म्हणजे त्यांनी आम्हाला इथून नेलेली आहे, ती तुम्ही कायमस्वरूपी दिली पाहिजे. आमची नोंद कोल्हापूर ट्रस्टकडे तिथल्या लोकांनी म्हणजे पुजाऱ्याने वगैरे ती नोंद तिथे केलेली आहे. आम्ही नांच्यांच्या शाळेतून, नांचे बंधूंच्या शाळेतून ही मूर्ती आणतो. काय मूर्ती आम्ही देतो, ती ते नेऊन पुजतात आणि त्यानंतर ते पुजारी जे आहेत, म्हणजे आख्यायिका अशी आहे की टेंबे स्वामींनी इथून गणपती नेलेला आहे. काय पूर्वी एकमेव शाळा माणगावात असल्यामुळे त्यांनी मातीचा गणपती पाहिजे म्हणून त्यांनी इथून गणपती आमच्याकडून, पहिला गणपती आमच्याकडून नेऊन ते जन्मस्थानाकडे पूजला गेला. आणि त्यानंतर ज्यावेळी दत्त मंदिर स्थापन केलं त्यावेळी तो दत्त मंदिरमध्ये पूजला आहे. आणि ती परंपरा अजूनही चालू आहे की आम्हाला एक पुजाऱ्याचा गणपती आणि एक दत्त मंदिरचा गणपती द्यावा लागतो. आणि आमच्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे, तुमची शाळा बंद जरी झाली तरी 2 गणपती या शाळेमध्ये आणून द्यायचे, ठेवायचे. ते आपणच आपले गणपती घेऊन जाणार आहेत. माझ्या बाबतीत तर भरपूर अनुभव आहेत की मी जी सेवा करतोय, टेंबे स्वामींना अगदी नतमस्तक होऊन मी जी सेवा करतोय त्याचा मला भरपूर फायदा झालेला आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे माझा मुलगा हा, मी त्यांचा भक्त असल्यामुळे माझा मुलगा हा टेंबे स्वामींच्या पुण्यतिथीचा झालेला आहे. काय आणि त्याचं नाव मी वासुदेवानंद ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मला त्यांच्यामुळेच हे मिळालं आहे. आणि मी त्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत खूप समाधानी आहे आणि त्यांचा आमच्यावर बरदस्त आहे. आणि असे मला बरेचसे त्यांच्यामुळे अनुभव आलेले आहेत. ह्या वर्षी म्हणजे 2 फूट मूर्ती, 2 फूट मूर्तीचा दर नाही म्हटले तरी 2000च्या जवळपास आहे. इतर ठिकाणी तो जास्तही असेल, पण आम्ही 1,500 ते 2,000 रुपये त्यांना म्हणजे त्यांच्याकडून अपेक्षा धरतो. पण तसे आम्हाला त्यांचं सहकार्य सुद्धा असतं. लोकांना आता कळून गेलेलं आहे, चुकलेलं आहे की आता महागाई वाढलेली आहे, त्याच्या मानाने ते रक्कम देतात आम्हाला. 506 फुटी 5, 4.5, 5 पर्यंत जातो. अन्य म्हणजे काय, अन्य असतील पण ते आले गेले, म्हणजे तसं म्हणजे आम्ही कुठलाही मजूर बाबा कायमस्वरूपी असा ठेवलेला नाही. परंतु आमचे शेजारी म्हणा, नांचे म्हणा, आमचा एक हरिजन सुद्धा आहे कृष्णा आडेलकर म्हणून, तो सुद्धा आमच्यात सहभागी होतो, तो आम्हाला मदत करतो. अशा प्रकारे प्रत्येक जण आम्हाला थोडी ना थोडी मदत करत असतो. बाकी आम्ही मजूर या ठिकाणी ठेवून आम्हाला तसं पेलणारं नाही, तरी पण आम्ही परंपरा असल्यामुळे ही रूढी चालू ठेवण्याचा प्रयत्न करतो. मुलं म्हणजे आमच्या शेजारी सगळी आता जी काम करतात ती सगळी आमची जवळजवळ पुतणे आहेत, आमची मुलासारखी आहेत, दुसऱ्याची नांचे घराण्यातली मुलं आहेत. अशा प्रकारे ती जमून सगळेजण सहकार्याने सगळं एक काम चालू आहे सध्या. मुलगा म्हणजे आमचा बाहेरगावी नोकरीला असल्यामुळे तो मुलगा ह्या
कलरिंग वगैरे असतं त्यावेळेला तो रजा घेऊन जास्तीत जास्त रजा घेऊन तो आम्हाला सहकार्य करतो. शासनाने म्हणजे आम्ही जी कामं करतो आमची कला ओतली जाते. या कलेमध्ये त्यांनी आम्हाला कुठेतरी एक सर्टिफिकेट तरी द्यावं किंवा जे म्हातारे लोक म्हणजे आमचं 60 वय झाल्यानंतर त्यांना कुठेतरी एक काम जमत नसल्यामुळे ती परंपरा चालू ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. काय पुढे नोकरी धंदा केला नाही तरी पण त्यांनी ह्याच्यामध्ये त्यांनी अगदी जातीनिशी लक्ष घालून ती परंपरा चालू ठेवली आणि त्यांचं एज झालं. त्या एज झालेल्या माणसांना कुठेतरी त्याचा मोबदला मिळावा. काय लोकांसाठी त्यांनी हे केलेलं आहे. मूर्ती बनवून लोकांसाठी त्यांनी एक सहकार्याचं काम केलंय किंवा देवल्य त्यांच्या घरी पोचवलेलं आहे. त्यामुळे त्या म्हणजे शासनाने ह्याचा विचार करावा की यांना कुठेतरी त्यांच्या वयोमानाच्या नुसार कुठेतरी त्यांना म्हातारपणी कुठेतरी त्या पेन्शन वगैरे अशा प्रकारचे कुठेतरी फायदा मिळावा एवढीच इच्छा आहे. मातीचे माणगावमध्ये जवळजवळ 12-13 शाळा आहेत. 12-13 शाळांमध्ये नाही म्हटलं तरी 2 ते 3-4 शाळा अशा असतील की त्या परंपरेने मातीचेच गणपती करतात. त्यांच्याजवळ पास्टर चालत नाही. परंतु आता अशी पोझिशन झालेली आहे की घरोघरी गणपती असल्यामुळे ज्या ठिकाणी गणपती देत होते त्या ठिकाणी अशी परिस्थिती झाली आहे की त्यांना ते पेलण्यासारखं नाही गणपतीचं काम. म्हणजे मातीमध्ये कोण आता कलाकार हात घालायला बघत नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की ते गणपती टिकवण्यासाठी त्यांनी लोकांना चुतिया बनवलं. म्हणजे हे बनवलं आणि त्याने सांगितलं की हे शाडू मातीचे गणपती आहेत तुम्हाला पाण्यामध्ये बुडतील. अशा प्रकारची कुठेतरी त्यांनी ते भावना दुखवून त्यांना म्हणजे एक आमिष दाखवून की मातीचेच गणपती आहेत ते पाण्यामध्ये वितळणार अशा प्रकारचे हे करून त्यांनी ते शाळा चालू ठेवली. आणि ते प्लास्टरचे न बुडणारे गणपती म्हणजे त्याचं हे होत नाही म्हणजे विटंबना झाल्यासारखं अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यांना जाणवी असताना सुद्धा त्यांना लोकांना एक भावना त्यांची हे करून टाकली कलुषित करून टाकली आणि ती त्याच्या आधारे त्यांनी तो लोकांना एक असमाधानकारक अशा गोष्टी करून त्यांनी त्या गणपती पुजायला लावले. आता त्याच्यावर प्रतिक्रिया बऱ्याचशा लोकांनी म्हणजे प्रतिक्रिया दिलेली आहे की प्लास्टर बंद होणार तरी पण लोक म्हणजे बंद होणार म्हणून लोक आश्वासनावर आहेत फक्त. पण परिस्थिती अशी आहे की मोठमोठे कारखानदार आहेत ते कारखानदाराने घेणाऱ्या व्यक्तीला गणपती घेणाऱ्या व्यक्तीलाच सांगितलंय की हे शाडू मातीचे गणपती आहेत ते पाण्यात विरघळणार अशा प्रकारचं त्यांना सांगून त्यांना विकले. आणि ते लोक इथे येऊन म्हणजे ज्यांच्या शाळा आहेत ते शाळेमध्ये सुद्धा तोच प्रकार त्यांनी केलाय की शाडू मातीची आहेत तुम्ही एखादा गणपती बाजूला कुठेतरी ठेवायचा तो पाणी ओतायचं तो वितळतो म्हणून दाखवायचा. बाकी इतर बघितले तर ते गणपती प्लास्टरचे असतात. अशा प्रकारची भूमिका आता सध्या चाललेली आहे. पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे कारण कारखानदार लोकांना कुठेतरी त्याचा कारखाना बंद पडेल म्हणून ती शासनाला भीती असल्यामुळे लहानसहान गणपती बनवणारा त्यांना कुठेतरी त्रास द्यावा अशा प्रकारची भूमिका सरकारने घेतली आहे असं माझं स्पष्ट मत आहे. ना आम्ही बदल करतो पण आम्ही कलर कशा प्रकारचे वापरतो ते आम्हाला पूर्वजांनी एक सांगून ठेवलेलं आहे की ज्याला तुम्ही गणपती देणार त्याने त्याची तक्रार कसली येता नाही की गणपती बुडाला नाही. काही आता जे कलर आले ते कलर काढला ना की तो पाण्यात सोडला की तशाचा तसा राहतो गणपती वितळत नाही. अशा प्रकारचे आम्ही कलर वापरत नाही. आम्ही कलर म्हणजे जो गणपती पाण्यामध्ये वितळेल आणि त्याला तो गणपतीला कलर साजेल किंवा तो मातीत विरघळून जाईल कलर अशा प्रकारचे आम्ही कलर वापरतो. त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी एक समाधान स्वतःला म्हणून समाधान वाटतंय की आम्हाला कोणाची तक्रार येत नाही. तुमचे गणपती मातीचे आहेत आणि तो कलर सुद्धा त्या मातीमध्ये विरघळला जातो अशा प्रकारचं त्या ठिकाणी आम्हाला सपोर्ट मिळतो.
हे आम्ही जे गणपती म्हणजे ही एक परंपरा आहे, आम्ही ती चालू ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आमच्याजवळ अशी परिस्थिती आहे की हे जे कामगार आमच्याकडे म्हणजे जे आमच्याकडे काम जे करतात ते त्यांची बघितली तर सगळ्यांची शेती आहे. शेती झाल्यानंतरच हा आम्ही घाट घालतो की गणपती बाबा बनवूया. कारण पिढीजात जे गणपती आहेत का आमच्याकडे ते गणपतीवाल्याकडे सांगतात की तुम्ही काय बनवा तुम्ही जोपर्यंत तुमची शाळा हे आहे अस्तित्वात आहे तोपर्यंत तुमच्याकडे आम्ही गणपती बनवायला देणार. अशा आम्ही त्यांना हेच सांगतोय की आमची शेतीवाडी आम्ही झाल्याशिवाय आम्ही गणपतीची माती हे करत नाही, गणपती बनवत नाही. अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्याप्रमाणे आम्हाला कोणी असा सांगत नाही की बा आम्हाला येऊन आमचे गणपती हे लवकरात लवकर केले पाहिजे असा प्रकारचा आम्ही हे होत नाही. कारण पूर्वंपार अशी पद्धत आहे की जो नागपंचमी दिवशी ज्या पाटावर नाग पुजला जातो तोच पाट आमच्या शाळेमध्ये येतो आणि त्याच्यावरच आम्हाला गणपती बसवावा लागतो. अशी आख्याक असल्यामुळे ते आम्हाला नागपंचमी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गणपतीचे पाट आणून देतात. ही परंपरा हे आमचे पुतणे म्हणा किंवा आमचे मुलगे म्हणा ही परंपरा मोडणार नाहीत एवढं मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की ही परंपरा मोडणार नाही. कारण आम्हाला टेंबे स्वामींनी असा वरदहस्त दिलेला आहे ही शाळा कधी लोप पावणारी नाही. काय नाही का तरी कोणतरी आम्ही आमच्या मार्गदर्शनाने कोणाला शिकवून आम्ही ही शाळा कंटिन्यू चालू ठेवणार एवढी अगदी ठाम आमचा विश्वास आहे. आणि जोपर्यंत ज्या नांच्यांचा हे अस्तित्व ह्या ठिकाणी आहे तोपर्यंत ही शाळा चालू आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. ग्रामस्थांचा दणका, वाळू माफियांना झटका. सिंधुदुर्गची लाईफलाईन थांबणार नाही. आणि शिरगावची ग्रामदेवता पावणा देवी. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.